नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आज 8 मार्च महाशिवरात्री तसेच जागतिक महिला दिस। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन सगळे वीक्षकाक महाशिवरात्रीची आणि महिला दिसाची शुभेच्छा। आता पळया आयचे खबरो। महाशिवरात्री निमित्तान श्री क्षेत्र गोकर्णात श्रीच्या दर्शनाक भक्ताली अफाट गर्दी। कारवार महाशिवरात्री निमित्तान दक्षिण काशी म्हण संबोधच्या श्री क्षेत्र गोकर्णात महाशिवरात्रीचो संभ्रम। गोकर्ण पुराण प्रसिद्ध श्री महाबळेश्वर देवालय दर्शनाक आणि आत्मलिंग स्पर्श पूजेक लक्षांतर लोकांन भक्तिभावान अभिषेक आणि इतर धार्मिक सेवेन कृतार्थ झाले दिसून येताले। महाराष्ट्र, आंध्र, केरळ, गोवा सारख्या वेगवेगळ्या राज्यातल्यान आगमन झाले भक्त ज्येष्ठ अर्चकाल्या सहाय्यान धार्मिक पूजा पाठ करताले। या क्षेत्र गोकर्णात महाशिवरात्री दिसा आत्मलिंग स्पर्श पूजा केल्यार पुनीत जातात अशी भक्ताक भावना असा। म्हण भक्तान गोकर्णात सकाळपाराक 4 वाजताना रांगेत उभे राहून दर्शन घेऊन सुरुवात केली दिसून येताले। कारवारात सुद्धा माजाळी श्री रामनाथ, शेजवाड देवस्थानात या शिवरात्री निमित्तान भक्तान अफाट गर्दी केली दिसून येताली। मार्गदर्शन ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ वशिष्ठ गुरुकुल नर्सरी सदाशिवगड कारवार ऍडमिशन सुरू असा। आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी, LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू असा। आमगेल नर्सरीत स्वतंत्र दिस, प्रजासत्ताक दिस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दिस साजरे करतात। प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात। गेल्या 4 वर्षांच्यान अमूल्य अशी सेवा दिल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीत नर्सरीच्या विद्यार्थ्यांशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन दितात। आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा। वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्री सोसायटी लागी, सदाशिवगड कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क करा 9986 20486 आणि 9880 368186। चित्ताकुलाच्या शिवाजी बॉयज टीमीले समाज कार्य कौतुकास्पद। कारवार जनसेवा ही ईश्वर सेवा अशी म्हणतात। समाजात अनेक रीतीत समाजसेवा करचे समाजसेवक संस्था आसात। जनसामान्याले कष्ट पळोवन आम्ही कितीतरी जाती मदत करू जाय अशी भावना मनात दवरून काही स्वयंसेवी संस्था सार्वजनिकाल्या कौतुकाक पात्र जातात। अशीच एक स्वयंसेवी संस्था कारवारच्या सदाशिवगडार कार्यरत असा। शिवाजी बॉयज या नावाची ही समाजसेवी संस्था सार्वजनिकाल्या हितदृष्टीन काम करते राहतात। हेज पयली तेमी हरवळ गोरवाक गळ्यात रेडियम बेल्ट घाण रात्रीन ऍक्सिडेंट जावचे वाचयले आणि आता चित्ताकुलास ग्रामपंचायत व्याप्तीच्या
शिवाजी किल्ल्या सकल राष्ट्रीय महामार्गार म्हणल्यार काळी न्हंय पुलाच्या समुद्रा दिशेन एक सावळे साठीर अष्टकोन आकाराचे खांब्यार उबारिल्ले सिमेंटाचे छप्पर आसून थंय पावसात वतात कोणी तरी प्रवासी थांबतात। प्रवाशाक तेजे शिवाय थंय थांबूक आणि पावसात कसलीच सुविधा ना। या जाग्यार या शिवाजी बॉयसच्या समाजसेवकान या अष्टकोन आकाराच्या खांब्याक आणि छप्पराक रंग मारून थंय बाजून प्रवाशाक बसूक 2 सिमेंटाचे बाकडे म्हणल्यार बसकी दवन प्रवाशाक बसूक सवलत करून दिला। हेजेन समुद्र विक्षणाक वायुविहारासाठीर किंवा समुद्राच्या रुद्र नर्तनाच्या पाळाचे मनसोक्त आनंद लुटू येयल्या शेकड्यांशी लोकांक या बाकड्याचो बसूक उपयोग जातलो आणि सांजेर सूर्यास्ता वेळार अरबी समुद्राच्या कुर्मगड द्वीपाच्या प्रेक्षणीय सागर लहरीचो आनंद लुटूक वेगळोच हर्ष जातलो हेतून संशय ना। शिवाजी बॉयस टीमीक सगळ्या प्रवाशा वतीन मानाचो सलाम। ज्या कोणाक या शिवाजी बॉयसा टीमीक असले कार्याक मदत करची आसा तेमी जरूर मदत करून तेमगेल्या या समाजसेवी अभिवृद्धी कार्यात भर घालून तेमकां आनी स्फूर्ती दिवची अशी सार्वजनिकाली इच्छा आसा। भटकळात सांसद अनंतकुमार हेगडे नेतृत्वात फडकयिल्लो झेंडो पोलीस बंदोबस्तांत काडलो। भटकळ कारवार जिल्ह्याच्या भटकळ तेंगिनगुंडी बंदराचेर सोमाराक अनंतकुमार हेगडे नेतृत्वात लायिल्लो हनुमान ध्वज आणि वीर सावरकर नामफलक बुधवाराक मध्यरात्रीर हेबळे ग्रामपंचायत अधिकाऱ्यान काढलो। हेजे पयलीं लायिल्लो नामफलक ग्रामपंचायत अधिकाऱ्यान जेसीबीन 28 जानेवारी काडिलो। नंतर नामफलक परत लाया अशी मागणी करून बीजेपी पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य आणि बीजेपी कार्यकर्त्यान जानेवारी 30 तारखेक हेबळे ग्रामपंचायती मुखार आंदोलन केले आणि बंदरा लागीं नामफलक लावूक कट्टो बांदिलो। नंतर सांसद अनंतकुमार हेगडे हेमी कार्यकर्त्याला भेटेक भटकळात येईल तेन्ना हेबळेच्या कार्यकर्त्या समक्ष वीर सावरकरालो नामफलक लावन थंयच हनुमान ध्वज फडकयलो। या घटने संबंधात सांसद हेगडे विरुद्ध आणि इतर 20 जाणां विरुद्ध सगळ्या 21 जाणांचेर मंगळवाराक तक्रार दाखल जाला अशें कळ्ळां। जाल्यार बुधवारा मध्यरात्रीक पोलीस बंदोबस्तांत कट्ट काडन बंदराच्या प्रदेशात कसलीच अहितकर घटना घडू जायना म्हण कडक पोलीस बंदोबस्त दवरला अशें प्रसार माध्यमाक कळयलां। नरसिंह मार्केट कारवार तुमकां गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।